मनापासून स्वागत आहे। तर दिवाळी फराळामध्ये मी आज बनवते रसरशीत असे बुंदीचे लाडू। तर हे बुंदीचे लाडू परफेक्ट प्रमाणामध्ये मी बनवणार आहे। तर बुंदी परफेक्ट येण्यासाठी काय करायचं, बुंदीमध्ये पाक मुरावा म्हणून काय करायचं आणि बुंदी जास्त कडक होऊ नये, अगदी रसरशीत बनावी म्हणून काय करायचं, या सर्व टिप्स मी या रेसिपीमध्ये सांगणार आहे। तर या टिप्स तुम्ही नक्की ट्राय करा। तर ट्राय करण्यासाठी हा माझा व्हिडिओ तुम्हाला लास्टपर्यंत बघावा लागेल। चला तर मग 1 किलो प्रमाणामध्ये आपण रसरशीत बुंदीचे लाडू बनवायला सुरुवात करूया। बुंदीचे लाडू बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे बेसन। तर मी फॉर्च्यून बेसन वापरत आहे। तर रेडीमेड बेसन वापरूनच मी आज बुंदीचे लाडू बनवणार आहे। तर हे बेसन आता आपण चाळून घेऊया, म्हणजे त्यातील काही कचरा वगैरे गाठी असतील त्या निघून जातील, म्हणून आपण हे बेसन चाळून घ्यायचं आहे। तर इथे मी सर्व 1 किलो बेसन चाळून घेतलेलं आहे। तर पाणी घालून आता आपण हे बेसन भिजवून घेऊया। तर बुंदीचे लाडू बनवण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा पीठ भिजवणं महत्त्वाचं आहे। तर आता हे पीठ छान भिजवून घेऊया। तर पहिल्यांदा पाणी थोडं थोडं घालतच आपल्याला हे बेसन मिक्स करून पीठ भिजवायचं आहे। एकदम पाणी ओतू नका, नाहीतर त्यातील गुठळ्या असतात त्या गुठळ्या बनतील आणि फुटणार पण नाहीत। म्हणून थोडं थोडं पाणी घेऊन असं एका दिशेने आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे। जेवढं पीठ छान फेटेल तेवढे छान लाडू मस्त बनतील। तर पीठ फेटलेलं आहे। नंतर इथे मी फूड कलर घातलेला आहे। तर येलो कलर घातलेला आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणताही कलर घालू शकता। तर कलर घातल्यानंतर पुन्हा एकदा मी पाणी घातलेलं आहे। तर पाणी घातल्यानंतर आपण हे पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया। तर तुम्ही इथे बघू शकता की कन्सिस्टन्सी कशी पाहिजे आपल्याला बुंदीचे लाडू बनवण्यासाठी। तर बुंदी पाडण्यासाठी आपल्याला कन्सिस्टन्सी जास्त एकदम पातळ नाही किंवा घट्टही नाही, तर असं सैलसर आपल्याला पीठ हवं आहे। तर असं वरती धरून आपण बघायचं आणि सोडायचं, ते असं एकदम सैलसर पीठ झालं की आपण समजायचं की हे पीठ रेडी आहे बुंदी पाडण्यासाठी। तर आपल्याला हे पीठ आता भिजत ठेवायचं आहे अर्धा ते पाऊण तास किंवा 1 तास। तर जेवढे जास्त भिजेल तेवढे मस्तच आहे आपले बुंदी पाडण्यासाठी। तर इथे मला 1 किलो बेसन भिजवण्यासाठी 2 ग्लास आणि 1 अर्धा ग्लास वरती पाणी लागलेलं आहे। तर नंतर आपण पुन्हा एकदा पाणी घालणारच आहोत, पीठ भिजल्यानंतर घट्ट होतं। तर आता अर्धा ते पाऊण तासानंतर बघू शकता तुम्ही की घट्ट झालेलं आहे पीठ। तर आपल्याला पाणी अजून लागणार आहे। तर इथे अर्धा ग्लास राहिलेलं होतं, ते आता आपण यामध्ये पाणी घालूया आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घेऊया। आणि गुठळ्या बिलकुल राहू द्यायच्या नाहीत। गुठळ्या तर झालेल्याच नाहीत, कारण की आपण हे पीठ छान भिजवून घेतलेलं होतं। तर पाणी लागल तेवढंच आपल्याला घालायचं आहे, बघत बघत तुम्ही बघू शकता। तर पळीवरती असं घेऊन बघायचं, बॅटर मागे असं थोडंसं चिकटलं की आपण समजायचं हे बॅटर बरोबर आहे। तर अगदी थोडंसं मीठ घातलेलं आहे मी, जास्त मीठ घालायचं नाही, कारण की बुंदी आपली अळणीच असते। तरी पण मी थोडंसं घातलेलं आहे। तर आता आपली बुंदीचं पीठ तयार आहे। इकडे तेलही गरम झालेलं आहे मस्त। तर आता इकडे आपण एक झारा घेतलेला आहे बुंदी पाडण्यासाठी। तर हा झारा आहे बुंदीचा। तर त्यावरती बॅटर घालून आता आपण बुंदी पाडूया। तर बघू शकता बुंदी अगदी मोत्यासारखी पडत आहे। तर वरती असं बॅटर सोडायचं, असं टॅप केलं तरीही चालेल, तुम्हाला जशी जमेल तशी तुम्ही बुंदी पाडू शकता। तर बघू शकता किती मोत्यासारखी बुंदी पडलेली आहे, अगदी गोल गरगरीत आणि एकसारखी गोल मस्त अशी आलेली आहे। तर लक्षात घ्या एक छोटीशी टीप, बुंदी जर जास्त वेळ तळली तर ती कडक होऊ शकते। कडक बुंदी झाली तर पाकामध्ये जेव्हा आपण बुंदी घालेल तेव्हा तो पाक आतमध्ये मुरणार नाही, म्हणून पाक शोषला जाणार नाही। तर बुंदी आपल्याला पटकन काढायची आहे तेलामधून। तर ही एक छोटीशी लक्षात घ्या टीप। तर अशा पद्धतीने आपली इथे बुंदी मस्त तळून झालेली आहे। फक्त आपल्याला 4 ते 5 सेकंदच बुंदी तळायची आहे, यावरती जास्त वेळ तळू नका, नाहीतर बुंदी कडक येऊ शकते। तर लगेचच आता आपण ही बुंदी काढून घेऊया। तर आता आपण सर्व बुंदी जे पीठ राहिलेलं होतं ती तेलामध्ये आपण तळून घेऊया। तर इथे माझी सर्व बुंदी तळून झालेली आहे। तर इथे मी ऑरेंज कलर नंतर वापरलेला होता राहिलेल्या बॅटरमध्ये। तर ऑरेंज आणि येलो कलरमध्ये मी बुंदी पाडून घेतलेली आहे।
तर अतिशय मस्त अशी खुसखुशीत बुंदी झालेली आहे. जास्त कुरकुरीत आपल्याला तळायची नाही, तर मस्त अशी झालेली आहे. तर आता आपण बुंदीचा पाक बनवायला सुरुवात करूया. तर आता ही बुंदी आपण बाजूला ठेवून देऊया. तर इथे मी एक मोठं पातेलं घेतलेलं आहे. तर 1 किलो बुंदीच्या लाडवासाठी इथे मी 1 किलो साखर घेतलेली आहे. थोडीशी 1 किलोला कमी आहे. 1 मूठ मी कमी घेतलेली आहे 1 किलोला. तर परफेक्ट प्रमाण म्हटलं तर 1 किलोला 1 किलो साखर तुम्ही वापरू शकता. आणि साखर बुडेल इतपतच पाणी घालायचं आहे, हे लक्षात घ्या पाक बनवण्यासाठी. तर साखर बुडेल इतपतच पाणी घातल्यानंतर पाक परफेक्ट येणार आहे. तर आता उकळी छान आलेली आहे. तर बघूया पाक बनायला सुरुवात झालेली आहे. तर आपल्याला जास्त 1 तारी किंवा 2 तारीही नाही बनवायचा किंवा गोळीबंद पण पाक नाही बनवायचा. जर गोळीबंद पाक बनवला तर लाडू कडक होतील आणि लाडू बांधता येणार नाहीत आणि क्रिस्टल बनेल साखर. आपण लाडू बांधल्यानंतर त्यावरती साखर बनते. तर तसं काही होऊ द्यायचं नाही. तर आपल्याला थोडासा कच्चा पाक ठेवायचा आहे. तर सारखं आपल्याला चेक करत राहायचं आहे. तर पाक आपला तयार होण्यास सुरुवात झालेली आहे. चिपचिपी झालेला आहे. तर पुन्हा एकदा मी एका प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे. तर बघूया. फक्त थोडासा गोळा झाला की समजायचं आपला पाक तयार आहे. तर अजून थोडासा आपल्याला पाहिजे. तर अजून मी 5 मिनिटे पाक शिजवलेला आहे. तर पुन्हा एकदा मी चेक करणार आहे. तर थोडंसं बोटाला लागतंय का बघायचं. असं एकदम चिकट झाला की समजायचं आपला पाक तयार आहे. तर बोटामध्ये घेऊन दाखवते. तर अगदी चिकट झालेला आहे. बोटे चिटकत आहेत. तर हा पाक तयार आहे आपला. तर प्लेटमध्ये पाणी घेतलेलं होतं त्यामध्येही मी तुम्हाला सोडून दाखवते. तर आपल्याला जास्त गोळीबंद करायचं नाही. तर एका ठिकाणी ओतायचा. तर तो जमा होतोय. थोडासा असा गोळा होत आला की समजायचं आपला पाक तयार आहे. तर हा कच्चा पाक असं म्हटलं जातं. तर आपल्याला कच्चाच पाक बनवायचा आहे. तर आता गॅसची फ्लेम बंद करूया आणि बुंदी सोडूया पाकामध्ये. तर पूर्ण बुंदी आपण घालूया. तर बुंदीचे लाडू बांधण्यासाठी आपल्याला पाक येणं महत्त्वाचं आहे. पाक जर परफेक्ट आला तर आपले बुंदीचे लाडू मस्त बनतील. तर पुढे आपण बघणारच आहोत. तर कच्चा पाक बनवून मी आज तुमच्यासोबत लाडूची रेसिपी शेअर केलेली आहे. तर बघूया आपण नंतर कसे बनतात ते. तर इथे मी सर्व बुंदी घातलेली आहे. तर आता मिक्स करून घेऊया. तर आवडीप्रमाणे इथे मी काजू बदामाचे तुकडे घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे ड्रायफ्रूट्स कोणतेही घालू शकता किंवा मगज बीज पण घालू शकता. तर इथे स्वादानुसार वेलची पावडर घातलेली आहे. तर आता हे मिक्स करून झालेलं आहे सर्व मिश्रण. तर आता आपण वरती झाकण ठेवूया. अर्धा ते पाऊण तास मी बुंदी मुरायला ठेवते. तर बघूया आता आपण मी अर्धा ते पाऊण तासानंतर तर बुंदी पूर्णपणे ॲब्झॉर्ब झालेली आहे पाकामध्ये. पाक शोषलेला आहे बुंदीने पूर्णपणे. तर बघू शकता कुठेही पाक दिसत नाही. तर हलकंसं ओलसर दिसत आहे. कारण की आपल्याला अशा पद्धतीनेच बुंदी हवी आहे लाडू बांधण्यासाठी. तर पाक बरोबर झाल्यामुळे आपल्याला लाडू सहज बांधता येतात. बघू शकता तुम्ही लाडू सहजपणे बांधता येतात. कारण की परफेक्ट पाक बनलेला आहे. कुठेही बांधताना कठीण नाही येत आणि जास्त ओलसर पण नाही. अगदी परफेक्ट प्रमाण झालेलं आहे. तर गोल मस्त असा लाडू बांधलेला आहे. तर आता एक लाडू बांधून झालेला आहे. आता मी दुसराही तुम्हाला लाडू बांधून दाखवते. तर अगदी हातात घेतल्यानंतरच समजते की आपली बुंदी पाकामध्ये मस्त अशी मुरलेली आहे. तर लाडू सहजपणे वळता येतोय, बांधता येतोय. कुठेही कठीण हाताला लागत नाही बुंदी. कारण की बुंदी पण आपण तळताना मस्त अशी मऊसर तळलेली होती. तर दोन्हीही लाडू इथे बांधून झालेली आहेत. तर अशा प्रकारे आपण सर्व बुंदीचे लाडू बांधून घेऊया. तर अशा प्रकारे इथे सर्व बुंदीचे लाडू बांधून तयार झालेले आहेत. तर बघू शकता एकसारखे लाडू सर्व झालेले आहेत आणि कलर पण किती मस्त आलेला आहे बघू शकता. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणताही कलर वापरून लाडू बांधू शकता. तर अगदी गोल मस्त असे बनलेले आहेत आणि कुठेही साखर क्रिस्टल दिसत नाही वरती तुम्ही बघू शकता. गोळीबंद जर पाक बनवला तर त्याच्या लाडूवरती साखर जमा होते. म्हणून आपल्याला गोळीबंद पाक बनवायचा नाही. अशा प्रकारे तुम्ही कच्चा पाक बनवून लाडू बनवू शकता.
तर मस्त असे हे मऊसूत लाडू आपले तयार झालेले आहेत बुंदीचे. तर 1 किलोमध्ये माझे 80 लाडू तयार झालेले आहेत. तर भरपूर लाडू होतात 1 किलो बेसनमध्ये. तर इथे मी डाळ वगैरे भाजलेली नाही, ती दळून आणलेली नाही. रेडीमेड पीठ आहे, त्याच बेसनपासून मी आज बुंदीचे लाडू बनवून दाखवलेले आहेत. तर एक तोडून तुम्हाला दाखवलेलं आहे. अगदी आत रसरशीत असे लाडू बनलेले आहेत. कुठेही साखर तुम्हाला दिसते का? तर दिसत नाही बिलकुल. तर अशा प्रकारे आपला पाक परफेक्ट आल्यामुळे बुंदीचे लाडू अगदी मस्त असे लुसलुशीत झालेले आहेत. तर बुंदी तुम्हाला जवळून दाखवते. आतमध्ये पूर्ण पाक मुरलेला आहे. तर पूर्ण पाक शोषलेला आहे बुंदीने. तर रसरशीत अशी बुंदी झालेली आहे आपली, पाकामध्ये मुरलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ही नक्की ट्राय करा. तर अजून एकदा मी तुम्हाला टिप्स सांगते की बुंदी तळतेवेळी तेल गरम असणं महत्त्वाचं आहे. 5 ते 6 सेकंदाच्या वरती तुम्ही बुंदी तळू नका, लगेचच तेलातून काढायची आहे. नंतर पाक व्यवस्थितपणे तुम्ही बनवला पाहिजे. पाक 1 तारी किंवा 2 तारीही नाही. तर आपल्याला कच्चा पाक बनवायचा आहे, चिपचिपी. तर अशा पद्धतीने तुम्ही परफेक्ट प्रमाणामध्ये पाक बनवू शकता आणि बुंदी तळू शकता. तर आपले बुंदीचे लाडू परफेक्ट होतील. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय बाय.